नमस्कार, ज्योतिष किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला सोलो मायक्रोवेव्हमध्ये शेंगदाणे असे झटपट भाजून दाखवणार आहे। तर त्यासाठी तुम्ही पूर्ण रेसिपी पहा। तर शेंगदाणे घेतलेले आहेत मी, त्यासाठी प्लेट यूज केलेली आहे, मायक्रोवेव्ह सेफ आहे। तर प्रेस करायचे बटन आणि ती प्लेट ठेवायची। शेंगदाणे पसरून ठेवलेले आहेत प्लेटमध्ये। आता हाय पॉवरवरती मी 3 मिनिटसाठी ठेवलेले आहेत। तीन मिनिट झालेले आहेत। आता जे ते खाली दिलेले बटन आहे ते प्रेस करायचे आणि एका कपड्याच्या साहाय्याने प्लेट बाहेर घ्यायची, कारण गरम झालेली असते। तुम्ही पाहू शकता, जे शेंगदाण्याचं साल आहे ते एकदम निघतंय। अशा पद्धतीने कुरकुरीत असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर ज्योतिष किचनला सबस्क्राईब करा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्यू।